हॅलो स्टुडंट्स, मी प्राध्यापक उदय टेके. आज आपण डिफरन्स बिटवीन स्टँडर्ड कॉस्टिंग अँड बजेटरी कंट्रोल यावर डिस्कशन करणार आहोत. सो बजेटिंग इज वन सच डिव्हाइस which helps the management to understand the business programs in their right perspective and take steps to achieve business objective. ओके, सो बजेटिंग या फिर बजेटरी कंट्रोल काय आहे? एक साधन आहे विच हेल्प्स की जे मॅनेजमेंटला काय करतं, अंडरस्टँड द बिझनेस प्रोग्राम्स, व्यवसाय संस्थेचे जे प्रोग्राम्स आहेत ते समजून घेण्यात इन देअर राईट पर्स्पेक्टिव्ह अँड टेक स्टेप्स टू अचीव्ह बिझनेस ऑब्जेक्टिव्ह. म्हणजे व्यवसाय संस्थेचे जे सगळे फंक्शन्स आहेत ते राईट पर्स्पेक्टिव्हनं गेले पाहिजेत. म्हणजे कोणत्या दिशेने गेले पाहिजेत? अचीव्ह बिझनेस ऑब्जेक्टिव्ह. म्हणजे बजेटरी कंट्रोल थ्रू काय होत असतं, हे साध्य होत असतं. बजेटिंग मीन्स प्लॅनिंग फॉर फ्युचर. याचा संबंध कशाशी आहे? फ्युचरशी आहे. इट इन्व्हॉल्व्स द प्रिपरेशन ऑफ डिपार्टमेंटल बजेट्स, बजेटरी कंट्रोल अँड रिलेटेड इश्यूज. या बजेटिंगमध्ये काय असतं? डिपार्टमेंटल बजेट्स तयार केले जातात, बजेटरी कंट्रोल आणि त्याच्याशी संबंधित इश्यू असतात. द बजेटरी कंट्रोल इज कन्सर्न विथ मॅनेजमेंट ऑफ बिझनेस ऍक्टिव्हिटीज विथ द हेल्प ऑफ बजेट्स. बजेटरी कंट्रोलमध्ये काय केलं जातं? ज्या मॅनेजमेंटचं आहेत, बिझनेस ऍक्टिव्हिटीचे जे व्यवस्थापन आहे ते कशाच्या मदतीने केलं जातं? बजेटच्या आधारे. इन दिस वे बजेट सर्व ॲज अ कंट्रोल डिव्हाइस. हे आपण बजेटरी कंट्रोलच्या वेळेला बघितलेलं आहे. जनरली हे काय कंट्रोल डिव्हाइस आहे. बोथ टेक्निक्स अज्युम्स, हे बजेटरी कंट्रोल आणि स्टँडर्ड कॉस्टिंग काय आहे? बोथ टेक्निक्स अज्युम दॅट कॉस्ट आर कंट्रोलेबल अँड हॅव द सेम ऑब्जेक्ट which controlling the business operation by establishment or predetermined standard with the object of cost reduction. So दोन्ही मध्ये एक assumption काय आहे? कॉस्ट आर कंट्रोलेबल. हे त्यामधलं काय आहे? assumption आहे. मग त्यासाठी काय केले जातात? कंट्रोल फंक्शन, कंट्रोलिंगची प्रोसेस कशी ऑपरेट होते? जनरली जे प्रीडिटरमाइंड स्टँडर्ड्स आहेत बजेटमध्ये सुद्धा आणि स्टँडर्ड कॉस्टिंगमध्ये सुद्धा काय केली जातात? एस्टॅब्लिश केली जात असतात. कशासाठी? फॉर कॉस्ट कंट्रोल, कॉस्ट रिडक्शन. बजेटरी कंट्रोल इज युजली ऑपरेटेड विदाउट स्टँडर्ड कॉस्टिंग. बजेटरी कंट्रोल काय आहे? विदाउट स्टँडर्ड कॉस्टिंग ऑपरेट होत असतं. बट इट इज डिफिकल्ट टू इम्प्लिमेंट अ स्टँडर्ड कॉस्टिंग सिस्टीम इफेक्टिव्हली विदाउट सेम डिग्री ऑफ बजेटरी कंट्रोल. म्हणजे स्टँडर्ड कॉस्टिंग सिस्टीम राबवण्यासाठी बजेटरी कंट्रोल असावंच लागतं. थोड्या फार प्रमाणात सम डिग्री ऑफ बजेटरी कंट्रोल, थोड्याफार प्रमाणात स्टँडर्ड कॉस्टिंगसाठी बजेटरी कंट्रोल सिस्टीम व्यवसाय संस्थेमध्ये असावीच लागते. अ सिस्टीम ऑफ बजेटरी कंट्रोल इज कंजंक्शन विथ स्टँडर्ड कॉस्टिंग इज मोर हेल्पफुल. म्हणजे जर स्टँडर्ड कॉस्टिंग थ्रू बजेटरी कंट्रोल सिस्टीम जर ऑपरेट होत असेल तर ती काय असते? मोर इफेक्टिव्ह असते. इन धिस वे बोथ आर इंटर रिलेटेड बट दे आर नॉट इंटरडिपेंडेंट. दोन्ही पण इंटर रिलेटेड आहेत परंतु त्या इंटरडिपेंडंट नाहीत. सो डिस्पाइट द सिमिलॅरिटी इन द बेसिक प्रिन्सिपल, बघितलं बेसिक प्रिन्सिपल सेम आहेत, काही डिफरन्सेस सुद्धा यामध्ये स्कोपच्या आणि टेक्निकच्या बाबतीमध्ये दिसून येत असतात. सो हे डिफरन्सेस काय ते आपण अगदी थोडक्यात बघू. फर्स्ट, स्टँडर्ड्स आर बेस्ड ऑन टेक्निकल असेसमेंट. स्टँडर्ड कॉस्टिंगमध्ये जे स्टँडर्ड्स तयार केले जातात हे कशावर आधारित असतात? टेक्निकल असेसमेंट. बजेट्स आर बेस्ड ऑन पास्ट ऍक्च्युअल ऍडजस्टेड टू फ्युचर ट्रेंड्स. म्हणजे ज्या पास्ट फिगर्स आहेत थोड्या ऍडजस्ट करून फ्युचर ट्रेंड काय केला जातो? त्या फिगरचा निर्धारित केला जात असतो. देन स्टँडर्ड्स आर मेनली फॉर प्रोडक्शन एक्सपेन्सेस दॅट इज एलिमेंट ऑफ कॉस्ट. सो स्टँडर्ड कॉस्टिंगमध्ये स्टँडर्ड्स जनरली जे प्रोडक्शन एक्सपेन्सेस आहेत, जनरली जे कॉस्ट एलिमेंट आहेत, मटेरियल, लेबर, एक्सपेन्सेस, या एलिमेंट ऑफ कॉस्टसाठी स्टँडर्ड कॉस्टिंगमध्ये स्टँडर्ड्स एस्टॅब्लिश केले जातात. बट बजेटरी और बजेट्स आर कंपाइल्ड फॉर सेल्स, प्रोडक्शन, एक्सपेन्सेस, प्रॉफिट, कॅपिटल एक्सपेंडिचर अँड कॅश बजेट इन्क्लूड बोथ इन्कम अँड एक्सपेंडिचर. म्हणजे बजेटरी कंट्रोलमध्ये जे बजेट्स तयार केले जातात हे इन्कम ॲज वेल एज एक्सपेंडिचरसाठी तयार केली जात असतात. ओके. देन स्टँडर्ड कॉस्ट इज प्रोजेक्शन ऑफ कॉस्ट अकाउंट. स्टँडर्ड कॉस्टिंग किंवा स्टँडर्ड कॉस्ट आहे एक कॉस्ट अकाउंटचं प्रोजेक्शन आहे. बजेट्स आर प्रोजेक्ट्स ऑफ फायनान्शियल अकाउंट आणि बजेट्स काय आहे? फायनान्शियल अकाउंटचं एक प्रकारचं प्रोजेक्शन असतं. देन स्टँडर्ड्स आर मिनिमम टार्गेट्स विच आर टू बी अटेंड. स्टँडर्ड्स काय आहेत? एक मिनिमम टार्गेट्स आहेत जे काय करायचे असतात? अटेंड करायचे असतात. बजेट्स आर मॅक्झिमम लिमिट्स ऑफ एक्सपेन्सेस अबाव विच एक्सपेंडिचर शुड नॉट बी इन्कर्ड. सो बजेट्स काय आहेत? एक एक्सपेंडिचरचं मॅक्झिमम लिमिट आहे, त्याच्या पुढं त्याच्यापेक्षा जास्त एक्सपेंडिचर होऊ नये याची काळजी घ्यावयाची असते.
स्टँडर्ड्स आर पॉइंटर्स टू फर्दर इम्प्रुव्हमेंट्स. स्टँडर्ड्स काय ते पॉइंटर्स आहेत जिथं फर्दर इम्प्रुव्हमेंट्सला अजून त्यामध्ये सुधारणा करण्याला काय असते संधी असते. बजेट्स आर इंडिसेस ॲडहरन्स टू विच कीप्स अ बिझनेस आउट ऑफ प्रॉब्लेम्स. एक इंडिसेस असतात इंडिकेटर असतात की ॲडहरन्स टू विच कीप्स बिझनेस आउट ऑफ प्रॉब्लेम. म्हणजे त्या फिगर्सशी अटॅच होणं हे व्यवसाय संस्थेच्या दृष्टीनं महत्वाचं असतं. त्याच्या जर पुढे जात असतील खर्चाच्या बाबतीमध्ये वगैरे तर हे व्यवसाय संस्थेला काय ठरू शकतं प्रॉब्लेमॅटिक ठरू शकतं. एक इंडिकेटर आहेत की ज्यातून एक काय दिसून येत असतं व्यवसाय संस्था प्रॉब्लेममध्ये जाऊ शकते किंवा नाही याची गॅरंटी बजेटेड फिगर्स थ्रू येत असते. ओके. देन स्टँडर्ड कॉस्ट आर प्लॅन्ड अंडर स्पेसिफिक अजम्पशन कंडिशन ऑफ प्रोडक्शन परफॉर्मन्स. एक प्रोडक्शन परफॉर्मन्सचं एक स्पेसिफिक अजम्पशन असतं कंडिशन प्रोडक्शनच्या अनुषंगाने त्याच्या आधारे स्टँडर्ड कॉस्ट निर्धारित केली जाते. बजेट्स आर एक्सपेक्टेड कॉस्ट युज्ड फॉर फोरकास्टिंग प्रॉफिट. एक्सपेक्टेड कॉस्ट आहे बजेट्समध्ये जनरली प्रॉफिटसाठी ती काय केली जाते विचारात घेतली जात असते. ओके. स्टँडर्ड्स आर एक्सप्रेस्ड पर युनिट ऑफ प्रोडक्शन. पर युनिट ऑफ प्रोडक्शनमध्ये स्टँडर्ड्स काय केले जातात एक्सप्रेस केली जात असतात. बजेट्स आर एक्सप्रेस इन टोटल्स ऑफ अमाऊंट्स. बजेट्स टोटल अमाऊंट्समध्ये बजेट्स एक्सप्रेस होत असतं. डिटेल्ड अनालिसिस इज निडेड इन केस ऑफ व्हरायन्स वेदर दे आर फेवरेबल ऑर अनफेवरेबल. जे व्हरायन्सेस आहेत डिफरन्स फिगर असतो स्टँडर्ड फिगर अँड ऍक्च्युअल फिगर्स मधला जो डिफरन्स आहे जनरली व्हरायन्स वेदर दे आर फेवरेबल ऑर अनफेवरेबल त्याचं अनालिसिस केलं जातं ते फेवरेबल अनफेवरेबल असतं. नो फर्दर अनालिसिस इज रिक्वायर्ड इफ कॉस्ट आर विदिन द बजेट्स. जर कॉस्ट विदिन द बजेट फिगर असेल तर अनालिसिस करण्याची काही गरज नसते. इथं अनालिसिस होतच ते फेवरेबल असो अगर अनफेवरेबल असो. व्हरायन्सेस आर अकाउंटेड फॉर इन द बुक्स. देन व्हरायन्सेस अनालिसिस ओनली अ स्टॅटिस्टिकल डेटा. हे स्टॅटिस्टिकल डेटा फक्त वित्त काय केला जातो विचारात घेतला जात असतो. व्हरायन्स आर अकाउंटेड इन द बुक्स आणि हे व्हरायन्सेस जे आहेत बुक्स ऑफ अकाउंट्समध्ये काय केली जाते त्याची नोंद केली जात असते. स्टँडर्ड कॉस्ट इज कन्सर्न विथ असर्टेनमेंट ॲज कंट्रोल कॉस्ट. स्टँडर्ड कॉस्ट कशाशी संबंधित आहेत असर्टन अँड कंट्रोल कॉस्ट म्हणजे कॉस्ट कंट्रोल करणं ते कॉस्ट कॅल्क्युलेट करणं. बजेटरी कंट्रोल इज कन्सर्न विथ ओव्हरऑल प्रॉफिटेबिलिटी अँड फिनान्शियल पोझिशन ऑफ द कन्सर्न. ही जी ओव्हरऑल प्रॉफिटेबिलिटी आहे त्याच्याशी या बजेटरी कंट्रोलचा संबंध असतो. जी फिनान्शियल पोझिशन आहे त्याच्याशी याचा संबंध असतो. याचा फक्त कॉस्ट असर्टनमेंट अँड कॉस्ट कंट्रोलशी संबंध असतो. देन स्टँडर्ड कॉस्टिंग इज मोर इंटेन्सिव्ह इन नेचर. स्टँडर्ड कॉस्टिंग काय आहे मोर इंटेन्सिव्ह आहे. बजेटरी कंट्रोल इज मोर एक्सटेन्सिव्ह इन नेचर. ओके. एक्सटेन्सिव्ह ही स्टँडर्ड कॉस्टिंग आहे हे इंटेन्सिव्ह आहे. स्टँडर्ड कॉस्टिंग कॅनॉट बी इंट्रोड्युस्ड विदाउट प्रॉपर बजेटरी कंट्रोल. विदाउट प्रॉपर बजेटरी कंट्रोल स्टँडर्ड कॉस्टिंग इथं इंट्रोड्यूस होऊ शकत नाही. बट बजेटरी कंट्रोल सिस्टम कॅन बी ऑपरेटेड विदाउट स्टँडर्ड कॉस्टिंग. विदाउट स्टँडर्ड कॉस्टिंग बजेटरी कंट्रोल सिस्टम ऑपरेट होऊ शकते. म्हणजे स्टँडर्ड कॉस्टिंग इज द पार्ट अँड पार्सल ऑफ बजेटरी कंट्रोल सिस्टम. ओके. स्टँडर्ड कॉस्टिंग कॅनॉट बी अप्लाइड इन पार्ट. इन पार्ट स्टँडर्ड कॉस्टिंग अप्लाय करता येत नाही. बजेटरी कंट्रोल सिस्टम मे बी अप्लाइड पार्शियल ऑर कॉम्प्रिहेन्सिव्ह. म्हणजे ते पार्शियल आणि कॉम्प्रिहेन्सिव्ह एका विशिष्ट विभागासाठी एका विशिष्ट ऍक्टिव्हिटीसाठी ऑपरेशनसाठी बजेटरी कंट्रोल राबवता येतं. स्टँडर्ड कॉस्टिंग तसं करता येत नाही कारण इट इज रिलेटेड टू एलिमेंट ऑफ कॉस्ट ओनली. स्टँडर्ड कॉस्टिंग it emphasizes so standard costing emphasizes on what should be the cost काय असेल याच्याशी स्टँडर्ड कॉस्टिंगचा संबंध असतो. इट इज एम्फसाइज ऑन द लेवल ऑफ कॉस्ट नॉट टू बी एक्सिडेड. आणि ह्याचा भर कशावर असतो एक कॉस्ट लेवलवर असतो की ज्याच्यापेक्षा जास्त कॉस्ट जाऊ नये. हे बजेटरी कंट्रोलचा काय आहे बजेटरी कंट्रोलचा स्कोप असतो. बजेटरी कंट्रोलचा याच्याशी काय असतो संबंध असतो.